कोणी समजून सांगावं. एकदम नांदेडचा सप्ताह होता आळंदीला, मुखेड तालुक्याचा, काय ते नाव नाही सांगायचं सप्त्यावाल्याचं. आम्ही सकाळी प्रदक्षिणा गेलो, बाया बिड्या ओढीत होत्या. आमच्याकडे नगरच्या बाया असत्या ना, गड्याने जीवत मारले असते बिड्या कुठल्या बाया बिड्या ओढीत होत्या. म्हणजे कमाल झाली मग बाया बिड्या ओढीत आहेत. बाया दुसरीकडे नाव बिड्या ओढीत येत नाही. मग तमाखू ओढोने काढेल जो दूर, तमाखू ओढोने काढेल जो दूर, उडविले घर तेने पापे, पुढेल ते घर तेने पापे, पुढेल तेने पापे, पुढेल ते आखू शब्दाचा अर्थ आहे उंदीर. काय आखू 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 आखवह प्रथमा, आखुम आखू आखून द्वितीया, आणि तम हे तत् सर्वनामाचं जर द्वितीयचं वचन घेतलं तम, म हलंत आहे आणि म मध्ये जर आखोचा आ घातला तर काय झाला तमाखुम. मार्जारह तमाखुम मुंचती, नरह तमाखुम न मुंचती. नाही लक्षात आलं. एक वेळेस मांजर त्या उंदराला सोडील, माणसं मात्र तंबाखूला सोडणार. मार्जारह तमाखुम मुंचती, तम आखुम मुंचती. म्हणजे त्या तम म्हणजे त्या, आखुम म्हणजे उंदराला. मार्जारह तम आखुम मुंचती. मांजर एक वेळेस उंदराला सोडील, नरह तमाखुम न मुंचती. इथं तम आखुम नाही घ्यायचं, तंबाखूच घ्यायची. तुम्हाला कळत नाही. त्याला अलंकार आहे. अलंकारात एक प्रकारे श्लेष अलंकार. श्लेष अलंकाराचे दोन प्रकार आहेत, एक सभंग श्लेष आणि एक अभंग श्लेष. शब्द न फोडता शब्दाचे दोन अर्थ काढणं याला म्हणायचं अभंग श्लेष, आणि शब्द फोडून दोन अर्थ काढणं याला म्हणायचं सभंग श्लेष. हा सभंग श्लेष आहे. तम आखुम असं आणि तमाखुम असं. तमाखुम मुंचती, तमाखुम न मुंचती. तर हा सभंग श्लेष आहे. शब्द फोडून अर्थ केला ना आपण, आणि कधी कधी शब्द न फोडता अर्थ करणं. हा आहेत. आता तुम्हाला सांगू का त्याची उदाहरण. शंकराला पूजिले सुमनाने, शंकराला पूजिले सुमनाने, शंकराला पूजिले सुमनाने, शंकराला पूजिले सुमनाने. सुमनाने चांगल्या मनाने शंकराला पूजिले, शंकराला पूजिले. आता हा झाला सभंग श्लेष. सु आणि मन भंग केला ना, सु एकीकडे गेलं, मन एकीकडे गेलं, सु उपसर्ग केला, मन एकीकडे शब्द ठेवला, सुमनाने. बर, आता पुढे मात्र अभंग ठेवायचा. शंकराला पूजिले सुमनाने, सुमन म्हणजे फुल, फुलाने. शंकराला पूजिले सुमनाने, खाल्याडीच्या सुमनने. दोनदा मात्र अभंग आणि एकदा मात्र सबंग असं. चंद्राशी आनंद एकादशी. बरोबर आहे ना. आता ते असं भरपूर मोठं आहे, एवढ्यात नाही लगेच आठवायचं नाही. तर असं. आणि मग धर्मेशु अर्थेशु कामेशु नातीच्या आम्ही. अगं मी तिथूनच गेलो असतो पारावरून शिवलिंगाचं दर्शन घेऊन, पण मला ब्राह्मणाने तुझा हातात हात देत असताना सांगितलं की अर्थाच्या विषयी, कामनेच्या विषयी, त्यातले त्या धर्म करण्याच्या विषयी बायकोला. म्हणून गडी पूजेला बसला का ब्राह्मण काय सांगतात, कोपराला हात लावा, कोपराला हात लावा. कारण त्याने केलेलं असं कोपऱ्याहून वळून इकडं फाटा काढायचा, डावा कालवा असं असतं. कशी इतके दिवस जिथे संसारात देवाला देव ब्राह्मणी मिळवणी सर्वी, तुझं घातले माझी पालवी, म्हणून मी शिकवी तरुण पाय होईजे, असं सांगितलं. आणि मग देवा ब्राह्मणाच्या साक्षीने तुला माझ्या हातात हात दिलाय, मला तुला सोडून काही सांगायचंय का. धर्मार्थ कामार्जन काम अन्यत्र न करावे आपण, आयशी वाहुनी आण, पाणी ग्रहण वेदो फिट ओवी. याला म्हणायचं आमच्याकडे माणसं ज्ञानी लई आहेत. माणसं बसलेली ना अशी तयार माणसं आहेत बघा, गबाळ गोळा करीत नाहीत आम्ही. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, खरंच शंकराच्याच मूर्ती आहेत. एरवी आम्ही म्हणतो प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती. महिष म्हणजे रेडा असं आहे का, महिष महेश असं आहे. आणि मग मागे कसं
मैपती दृष्टांत देतात त्याची पंतू पांडुरंगवा. मागे स्वर्गी जाता वेळी तुकारामाने श्री बोधी. तुकोबराने कसा श्री तुकोबराच्या गाथ्यात पूर्णबोध नावाचे एक प्रकरण आले. पूर्णबोध श्री भरतार संवाद. धन्य जी वाद ऐकिला. तुकोबराने वैकुंठाला जाताना जसा जिजाईला उपदेश केला तसा निळोबराय मैनाबाईला उपदेश करतात. मागे स्वर्गी जाता वेळी तुकारामे श्री बोधिली. तिने वचने नाही ऐकिली मग राहिली मृत्यू. तसं तू करू नको. यायचं असेल तर माझ्या बरोबर ये, नाहीतर मग मला तरी परवानगी दे. संतोबा होता वितरा. संतोबा तुम्हाला इथं कोणी हो? शिरोळ तालुक्यात कोणी? इथं शिरोळ तालुक्यात काय ऐक की संतोबा पवाराचे भक्त आहेत या. संतोबा पवार हरिभक्त अपार जे परम प्रीती कर विठोबाची. पांडुरंगाला फार संतोबा पवार पांडुरंगाचे लाडके भक्त आहेत महाराज. संतोबा पवार तिथं एकांतात जाऊन साधना केली तर देवाने त्यांना एकांतात जाऊन सर्व पुरविलं. निळा म्हणे निर्जनवासी संतोबासी न विसंबे. निळोबराच्या गात्यात संतोबा महाराजांचे 12 प्रमाण आले. तुकयाशी विमानी वाहिले संतोबाशी वैराग्य नानेले. निळोबराची प्रमाण येते. तीनदा चारदा निळोबराच्या गात्यात संतोबारायांचा उल्लेख आला. संतोबा होता वितराग सवे श्रीने घेतले वैराग्य. तैसे दोही माझी वेगे मज एक सांगावे. एकतर संतोबा पवारांनी वैराग्य घेतल्यावर त्यांच्या बायकोने वैराग्य घेतलं. तसं तुला करायचंय का? तुकोबरा वैकुंठाला जाताना जिजाई माग राहिली तसं तुला राहायचंय. दोहे मधून एक सांग काय करायचंय. निळोबराय मैनाबाईला म्हणतात येणे असेल माझी या मागे तरी करी सर्व त्याग. नाहीतरी वेगी सांग निरोप द्यावा मज लागी. यायचं असेल तर माझ्या मागमध्ये नाही तर तू इथं राहा. तुझ्या घरात तुला पोटापुरतं इथं आहे, तू खाऊन राहा. असं म्हटल्यानंतर मग कोण म्हणू लागली? मैनाबाई काय म्हणू लागली ऐका. म्हणे प्राणनाथा स्वामी मम चित्त भृंग तव पाद पद्मी. कळाली एक दिवस लागली उभी. काया वाचा म्हणे दासी मी झाले तुमच्या चरणाची. महाराज तुमचे चरण कमल आणि तिथं माझं चित्त रूपी भृंग तिथं मकरंद कणाचा चारा घेत आहे. याला पतिव्रता मावली. माझ्या चित्तरूपी भृंगाने तुमच्या पदकमलाचा मकरंद कणाचा चारा घ्यावा हेच माझं पातिव्रत्य. आणि म्हणून जिथं जिथं तुम्ही जाल तिथं तिथं हे महिना येईल. आणि त्याने वैराग्य आता हीच विज्ञापना जे येईल तुमच्या मनात तैसे करा मज आज्ञा निश्चय वदा दासीसी. तुमचा काय निश्चय तो या दासीला सांगा. मी तुमच्या पाठीमाग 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 येईल. आणि आईशी माझी मनवासना. मग निळोबराय म्हणले माझ्या मनात अशी वासना आहे की गृहदान द्यावे ब्राह्मण. आपलं सर्व संसार लुटावा ब्राह्मणाला द्यावा अशी. आणि आपण वस्त्रानिशी जाणार येथोनी जावे आता पुढे. आपण अंगावरल्या कपड्यानिशी संसार सोडायचा आणि सगळं घर ब्राह्मणाला दान द्यायचं. चालेल म्हटले महाराज. निळोबरायने संपूर्ण गावातले ब्राह्मण बोलवले. पाटील बाबांच्या हातात ती दप्तर लेखणी सांबाला वाहिलेली सांगितली. सांबाच्या ठिकाणी सर्व दप्तर आणि लेखणी ठेवलेली घेऊन जा. आजपासून कुलकर्णपणा मला नकोय. सगळं घर ब्राह्मणाला सांगितलं धुवून न्या. सगळं घर संसार निळोबरायने सोडला. जे हरी धरी लामणी हरी